माजाळी शिवप्रतिष्ठानतर्फे 19 फेब्रुवारीक शिवजयंती उत्सव. कारवार. 19 फेब्रुवारी हो दिवस येईल की याद जाता ते शिवजयंतीची. कारवारच्या बऱ्याच भागात शिवजयंती साजरी जाता. शिवाजी महाराज शूर व्यक्ती. दुश्मनाला तावडीतल्यान आपल्या मातृभूमी मुक्त करूक हो मराठी शूरवीर सतत दुश्मनाकडे लढलो. शिवरायालो राजाभिषेक जालो आणि तेनंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून तेमकां वळखू लागले. तेमगेलो राज्याभिषेक सुवाळो भव्य दिव्यपणान जालो. मोगल सत्तेच्या विश्वात तेमी हिंदू स्वराज्याची स्थापना केली. जात धर्म धर नसताना प्रजाजनाक समानतेची वागणूक दिली. तेमी स्थापन केले लहानशे स्वराज व्हड जाले, महाराष्ट्राबाहेर पावले आणि थोड्याच काळात भारताची समर्थ हिंदू सत्ता झाली. या शिवरायाला इतिहासाशिवाय भारताचा इतिहास पूर्ण जाऊकच शकना. भारताच्या भविष्यातल्या सगळे पिढीतल्या हृदयात शिवाजी हे नाव सुवर्णाक्षरांक कोरिले उरतले हे सत्य. याच शिवरायाला जयंती निमित्तान कारवारच्या माजाळी भांडीशिट्टा हिंगा शिवप्रतिष्ठान कमिटी तर्फेन गेल्ले वर्साक शिवाजी महाराजालो भव्य दिव्य असो सुशोभित अश्वरूढ पुतळो स्थापन केल्लो. या वर्साक 19 फेब्रुवारीक शिवजयंती निमित्तान मोठ्या दबाजान शिवजयंती उत्सव साजरो करचे म्हणून कमिटी ठरयला. 19 फेब्रुवारीक या कार्यक्रमाक खास कोल्हापूरच्या संघर्ष झांज पथक सकाळी 8 वाजताना माजाळीत आगमन जातले हे विशेष. या कार्यक्रमाक मुखेल सोयीर म्हूण उद्योजक डॉक्टर विनायक काशीनाथ नाईक गोवा, श्री संतोष प्रभाकर सावंत पुणे, श्री प्रवीण शेट्टी पुणे हेमी हजर उरतले. सकाळी 9 वाजताना विविध कार्यक्रमाचे आयोजन केला. सगळ्या शिवप्रेमीन या कार्यक्रमाक हजर रावन कार्यक्रमाची शोभा वाडू जाय म्हण शिवप्रतिष्ठान भांडीशिट्टा माजाळी हेमचे तर्फेन कळयला. चिंतन कुलस्वामीचे भवानी शंकराचे शिवाजी महाराजांचे सहज चिंतून तानाजी खात निघाला कोंडाना किल्ला घेण्यात बाहेर पडताच आडवा गेला तास जिरजी, बाहेर पडताच आडवा गेला तास जिरजी, बाहेर पडताच आडवा गेला तास जिरजी. मर्दाची कथा मर्दानो मर्दाची कथा मर्दानो वीर पुत्रांनो शूर मित्रांनो पवाडा मर्द मराठ्याचा तानाजी शिवाजीचा शिपाई भगव्या झेंड्याचा रजिरजी, शिपाई भगव्या झेंड्याचा रजिरजी, शिपाई भगव्या झेंड्याचा रजिरजी. करू कथन पुढे रुरतात करू कथन पुढे रुरतात येत्या चौकात असो लक्षात छत्रपती शिवाजी शिव अवतार तानाजी मालुसरे यांचा सुभेदार. वीराचा हल्ली नाही मिळणार, वीराचा हल्ली नाही मिळणार, वीराचा हल्ली नाही मिळणार. छत्रपती शिवाजी महाराज